होत्या भावना तुमच्या होत्या, नेमका स्टेटसचा उद्देश काय होता? सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगतो की मी 100% खरं बोलतो. गरज असेल, एखादा अडचणीतच येत असेल तर खोटं बोलतो. मी स्पष्ट बोलण्याचा, खरं बोलण्याचा आवाज होय होय नाही ना. पण काही जे ट्विटर भंपक आहेत ते आपण स्पष्ट आहोत, आपण असे आहोत हे आणतात. म्हणजे स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं. आणि निव्वळ हा स्टेटस बदलला, हा एवढ्याकरता बदलला की एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये, देवेंद्रजीला त्रास होऊ नये म्हणून. कारण ही सीट इथून येणार, ही निवडून, ही शिंदे गटाची असेल किंवा BJPची असेल, पण ती ह्या महायुतीचीच असेल. आणि कोण आल्यामुळे इथे काही फरक पडेल एवढं सोपं नाही. मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं का? नाही, मुख्यमंत्री बिचारी मला, मी पूर्वी त्यांना ओळखत पण नव्हतो. त्या वर्षभरात जवळ आल्यानंतर कळलं त्याच्या एवढा भावनिक माणूस कोण. नेमकी ही खतखत कशासाठी, म्हणजे समन्वय नसल्यामुळे की? सांगितलं नाही, समन्वय नाही. हे काही लोक जी स्पष्ट सांगणारी आहेत, आपण ह्या केलं म्हणून सांगणारे काय म्हणतात ते. मी असा एवढा स्पष्ट, मी करारी, त्यांना दाखवून देणार आहे. मी स्पष्ट कोण आणि करारी कोण. योग्य वेळ नो बॉलला फ्री हिट देणार. हा रोग कोणाकडे आहे आता तुम्ही समजा ना कोणाकडे आहे. मी नावं कोणाची घेतो आणि कोणाच्या विरोधात तिचं नाव घेत नाही कोणाचं. पण हा करारा जबाब कधी करून घेईल? लवकरात लवकर.